आज आपण या ठिकाणी कागल तालुक्यातील हळदी गावात आपण आलेलो आहोत। या ठिकाणी सोयाबीन पिकाच्या नुकसानीच्या संदर्भात सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र यांच्यामार्फत सरपंचांचं सर्वेक्षण चालू आहे आणि त्या पीक पाहणी चालू आहे, नुकसान भरपाई पाहणी चालू आहे। आणि त्या निमित्त या ठिकाणी हळदी गावचे सरपंच दीपक कुंभार साहेब, माजी सरपंच मोरे सर, त्याचबरोबर इथे शेतकरी मखदूम साहेब, ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर शेतकरी गणपती इंगवले, गिरीबोवा, त्याचबरोबर या ठिकाणी विठ्ठल हुंडगे। मामा आपलं नाव जरा सांगा आणि या ठिकाणी आम्ही आलो आहे, तुम्हाला विषय समजला काय? सोयाबीनवर कोल्हापूर जिल्ह्यात कागल तालुक्यात फार मोठा नुकसान तांबिरा पिकानं नुकसान झालं आहे आणि त्या नुकसानासंदर्भात आम्ही सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र यांच्यामार्फत कागल तालुक्याच्या शाखेच्या वतीनं या ठिकाणी मी स्वतः ॲडव्होकेट दयानंद पाटील आम्ही आलेलो आहोत। आणि या ठिकाणी फार मोठं प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि त्या नुकसानाच्या संदर्भात लोकरी माव्याच्या धर्तीवर ह्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना सोयाबीन पिकाचा अंतर्भाव एक नैसर्गिक आपत्ती म्हणून त्यात समावेश करावा आणि नैसर्गिक आपत्तीच्या निकषानुसार NDRFच्या निकषानुसार काही जे जाचक अटी नियम शिथिल करून या ठिकाणी शेतकऱ्यांना अनुदान दिल्याशिवाय पर्याय नाही। प्रचंड मोठं नुकसान झालं आहे। जवळजवळ 8,000 हेक्टरवर कागल तालुक्यात नुकसान झाले। कोल्हापूर जिल्ह्यात 43,000 सोयाबीनची लागवड आहे आणि कोट्यावधी अब्जावधी रुपये नुकसान झाले। या नुकसानीचा आकडा अगदी प्रचंड अचंबित करणार आहे। यामुळे शेतकरी फार मोठा कोलमणार आहे। आणि तुमच्या ह्या आजच्या परिस्थितीत मला असं सांगा की तुमच्या इथं तुम्ही सोयाबीन शेतकरी उत्पादक आहे, तुमचं मत आणि म्हणणं मला जरा सांगा। तुमचं नाव सांगा। मनोहर गणपती गिरीबोवा। हां, मला मामा सांगा आता, तुम्ही सोयाबीन शेतकरी आहे, तुमचं सोयाबीन असते वर्षाला असते, असं कधी संकट ह्याच्या अगोदर तुमच्या सोयाबीन पिकावर आलंय काय? नाही, हे पहिल्यांदाच काय? मग तुम्ही आता हे आल्यानंतर हे समजलं काय न समजता आले? कळालं सुद्धा नाही तुम्हाला, कधी आलं आणि कधी रान फस्त झालं। मग मला आता सांगा असं की साधारण एकराचा आपण हिशोब करूया। तुमच्या गावात सरपंच मला सांगतील, गावचे हे सरपंच आहेत ते दीपक कुंभार आहेत, ते सांगतील की गावचं टोटल हेक्टर किती, त्यापैकी सोयाबीन किती आहे ते त्यांच्याकडे विचारू। फक्त तुम्ही शेतकरी म्हणून एक सोयाबीन उत्पादक शेतकरी म्हणून आजची मला परिस्थिती सांगा की आज एकरात आता तुमची किती ढोबळ मनानं किती पोती ह्याच्या मागं सोयाबीन तुम्ही काढत होता? 10 पोती सोयाबीन काढत होता। 10 पोत्याचा 5,000 जवळजवळ तुमचा 50,000 रुपये पीक होत होतं। आजची परिस्थिती काय मला असं सांगा की आजची परिस्थिती सांगा, हे सगळं खर्च बिर्च जाऊन साधारण हे सोयाबीनचं आता काढणीपर्यंत अंदाजे किती खर्च येईल तुम्हाला? काढणीपासून आतापर्यंत जो आमच्या मागाशी शेतकरी भेटले त्यांनी आम्हाला 25,000चा खर्च सांगितला। तुमचा इथं किती खर्च येईल? 4,000 एकूण सगळा खर्च 30,000 पर्यंत 25,000 रुपये होते। म्हणजे तुम्हाला मिळणारं उत्पन्न 30,000 खर्च झाला। आता 10 क्विंटल तुम्हाला मिळत होतं, आता किती मिळतंय? मिळणारा अंदाजे 2 क्विंटल। मग तुमच्या 40,000चा खर्च आणि हे 2 क्विंटलचे मिळणारे किती तुम्हाला 10,000, जे 5,000 जर मिळाला तर आत्ता परिस्थिती किती? 2-3,000ची परिस्थिती, 3,000चं सोयाबीन कोणी घेणं झालं आणि अशा परिस्थितीत की नाही तुम्हाला 30,000 10,000 रुपये मायनस केलं, वजा केलं तर 20,000च मिळणार आहे। ते बरोबर आहे काय? बरोबर आहे। हां, मग मग ह्यासाठी आम्ही कलेक्टरांच्याकडे ही बाजू मांडणार आहे। कलेक्टरनं, सरकारनं, मंत्री, आमदार, खासदार यांनी काय करावं असं तुमचं मत आहे? आम्हाला अनुदान त्यांनी द्यावं। हां, अनुदान, नुकसान भरपाई द्या। हां, ठीक आहे। म्हणजे जेवढं नुकसान झालं तेवढं ते खर्च वजा होऊन जे नुकसान होणार आहे म्हणजे किती 25,000चा तरी तुम्ही द्यावा असं तुमचं मत आहे? ठीक आहे मामा। या ठिकाणी आपल्या गावच्या सरपंच परिषदेच्या महिला आघाडीच्या जे सरपंच जे आहेत त्या दीपक कुंभार आहेत, ते या ठिकाणी आपल्या ह्या गावच्या आकडेवारी जाणून घेऊया। बोला सरपंच सर। माझ्या गावात एकूण क्षेत्र माझ्या गावचं 700 हेक्टर असे क्षेत्र आहे। त्यामध्ये
500 हेक्टर आता सोयाबीन लागण माझ्या सगळ्या शेतकऱ्यांची झालेली आहे आणि आज जी बुवा महाराजांची जी कंडिशन आहे तीच कंडिशन माझ्या सगळ्या शेतकऱ्यांची आहे काय. तर आता जवळजवळ 500 हेक्टरपैकी 400 हेक्टर सगळ्या पिकाचं असेच नुकसान झालेलं आहे. ते म्हणजे जवळ 80 ते 90% आमच्या सोयाबीनचं हळदीतल्या आणि आमच्या भागात तालुक्यामध्ये हळदी क्षेत्र हे जास्त आहे आणि जास्त क्षेत्रामध्ये सोयाबीनचे पीक घेणारं आमचं गाव जास्त अग्रगण्य आहे. त्यामुळं कलेक्टर साहेबांनी आमच्या शेतकऱ्यांची आणि आमची दखल घेऊन आमच्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी लोकरी माव्यासंदर्भात अधिक ह्या सोयाबीनच्या संदर्भात आमच्या गावचा तरी फार मोठा सोयाबीनचा प्रश्न आहे आणि स्वतः साहेबांनी व्हिजिट देऊन पण बघितलं तरी चालेल, शेती अधिकाऱ्यांनी पाठवून देऊन द्यात आणि ते आम्ही बोलतोय खरं खोटं सगळे त्याची जाण करून घ्या. त्यानंतर आम्हाला आता दुसरा प्रॉब्लेम काय आला आहे की सोयाबीनचं आम्ही पीक पाहणी म्हणजे आता ई पीक पाहणी चालू आहे. ई पीक पाहणी नोंदणी करा असं आम्हाला जे सरकारकडनं आदेश आल्यात त्यामध्ये आमचे बऱ्याच शेतकऱ्यांची पीक पाहणी सोयाबीनची लागण त्याच्यावर लावलेली नाही आहे. ह्याच्यामुळं तुमचा उतारा दिसताना आमचा कोरा दिसेल, खरं आमच्या रानं येऊन बघा की आमच्या रानातनी ते सोयाबीन पीक आहे ऑलरेडी. त्यामुळं सगळ्यांच्या आमच्या आता प्रॉब्लेम काय आला की मोबाईलच्या नेटवर्क असून दे किंवा प्रत्यक्ष ज्यावेळी तिथं गेल्यानंतर सर्व्हर डाऊन होणं ह्या ज्या गोष्टी आहेत. माझ्या गावात नेटवर्क चांगला आहे परंतु प्रॉब्लेम काय होतो की सर्व्हर डाऊन होणं आणि एकाच वेळी ते अपडेट होईना झाले आणि त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचं आमची ई पीक पाणीमध्ये त्याच्या नोंद झालेली नाही, पीक पाणी नोंद झालेली नाही आहे. त्यामुळे आमच्या शेतकऱ्यांचे आता पीक पाणी तिथं कोरं दिसेल शासनाच्या ह्याला. तर तुम्ही प्रत्यक्ष येऊन तुमचे तलाठी सर्कल यांना सगळ्यांना आदेश देऊन की आमच्या गावातील जे पीक सोयाबीन पिकाचं नुकसान झालं आहे याच्याबद्दल ताबडतोब कारवाई करून आमच्या पंचनामे वगैरे करून लवकरात लवकर माझ्या शेतकऱ्याला सोयाबीनच्या बद्दल नुकसान भरपाईची रक्कम जास्तीत जास्त रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हावी एवढी माझी कलेक्टर साहेबांना विनंती आहे. सरपंच परिषद महाराष्ट्र राज्य कागल तालुक्याच्या वतीनं आम्ही तुम्हाला एक विनंती करतो सर. ठीक आहे.